पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघरमधल्या डहाणूतल्या कासा इथं भाजपचा कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पालघर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी भाषण करताना देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी, सरकारची स्थापना, सावरकर आणि इतर मुद्द्यांवरूनही राज्य सरकारवर आणि शिवसेनेवर टीकेची झोड उठवली आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये आम्ही शेतकरी आणि आदिवासींसाठी काम केलं, मात्र हे सरकार बेईमानीनं आलं आहे, ते फार काळ टिकणार नाही, असा दावा देखील देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना व्यक्त केला. म्हणजे ही अशी कर्जमाफी आहे की ज्या कर्जमाफीनंतर महाराष्ट्रातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्यावेळी प्रत्येक निवडणुकीत यांचा राजकीय सातबारा त्यांनी कोरा करून टाकला पाहिजे आणि यांना घरी पाठवलं पाहिजे अशा प्रकारची अवस्था या महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे. बेईमानी ही जनादेश अशी झालेली नाही, ही बेईमानी शेतकऱ्यांशी देखील झालेली आहे. आणि आपण पाहतोय की विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी पालघरमध्ये शिवसेनेवर आणि महाविकास आघाडीच्या सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. वर्गामध्ये 40% घेणारे 3 विद्यार्थी एकत्रित आले आणि त्यांनी सांगितलं आता आमचे मार्क भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त झाले आणि म्हणून ते सत्तेत जाऊन बसले अशा प्रकारची अवस्था आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पण काळजी करण्याचं कारण नाहीये, हे अशा प्रकारचं सरकार फार काळ चालू शकत नाही.